शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ काँग्रेस नेते विकास सावंत यांचा 62वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला। प्रारंभी 65व्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं। 62 वृक्षांचं वाटप यावेळी करण्यात आलं। तसेच विद्यार्थी गणवेश वाटप, 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव अध्यक्ष विकास सावंत यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश नागवेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, सचिव व्हीपी नाईक, खजुनदार सीएल नाईक, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानचे कार्यकारी संचालक विक्रांत सावंत, अमोल सावंत उपस्थित होते। या प्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या। आपण राजकीय क्षेत्रात, सहकार क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात आज एक आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे आणि अशा आपल्या एक वेगळ्या व्यक्तिमत्वाला, सर्वंकष व्यक्तिमत्वाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं ईशचरणी एकच प्रार्थना करेन की आपल्याला आरोग्य, आयुष्य लाभो, आपल्या मार्गदर्शनाचे हात आमच्या मस्तकी नेहमी राहो। आज आपण राजकारण बघतो की आजच्या राजकारणामध्ये अगदी मी शब्द जपूनच वापरते, अविवेकपणा जास्त आहे, संस्कार कमी आहेत आणि अशा वेळेला निष्कलंक चारित्र्याची जपणूक विकासभाईंनी केलेली आहे। हा यांचाच वारसा आहे, भाईसाहेब सावंतांचा, ते पूर्ण करत आहेत आणि म्हणून त्यांना परमेश्वराने अशी वाटचाल पुढे चालत ठेवून निरोगी निर्वंग दीर्घायुष्य द्यावं अशी शुभेच्छा व्यक्त करून मी माझे 2 शब्द संपवतो। आता त्यांची तब्येत सुधरत आहे। मी आज देवाकडे त्यांच्या वाढदिवसाच्या प्रीत्यर्थ एक प्रार्थना करतो, मागणं करतो की विकासभाई पूर्वी जसे होते तशीच विकासभाईंची तब्येत हो, त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो, कारण त्यांच्यापेक्षा आम्हाला त्यांची जास्त गरज आहे। ते माझे प्रेरणास्थान आहेतच, इथे लिहिलं आहे आमचे प्रेरणास्थान, आपल्या प्रशालेचे फक्त प्रेरणास्थान नाही आहेत, कितीतरी लोकांचे ते प्रेरणास्थान आहेत आणि माझे पण ते प्रेरणास्थान आहेत। माझे ते अभ्यासू मार्गदर्शक आहेत, त्यामुळे मला त्यांची फार गरज आहे। तेव्हा मी देवाकडे कळकळीने मागणी करतोय आज की त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि उत्तम आरोग्य मिळू दे आणि पुन्हा पूर्वीसारखे ते आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भेटू दे, एवढंच। सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम। धन्यवाद।
भाईसाहेब सावंत ही फॅमिली आणि नार्वेकर फॅमिली, दिलीप नार्वेकर हा माझ्याकडे येत नाही कळलं, पण भाईसाहेब सावंत फॅमिली आणि नार्वेकर फॅमिली, बाप्पा नार्वेकर आणि भाईसाहेब सावंत यांचं जे बॉन्डिंग जे होतं ते किती वर्षाचं असेल? 100 वर्षाचं होत आलं आहे, 100 वर्षाचं होत आलेलं आहे. कल्पना करा तुम्ही. कारण भाईसाहेब सावंत कायमचे, त्यांचा मोठा एकेकाळचा ग्रुप होता. बापूसाहेब चित्ती, प्रतापराव भोसले, व्ही.एस. नाईक, अण्णासाहेब कुलकर्णी, त्यावेळेचा नाही का ग्रुप, बरोबर ना? हे सर्वजण भाईसाहेबांना कसं आहे, संध्याकाळ जरी 5 वाजले कळलं की नाही, की आमच्या घरी येऊन बसायचे. मग त्यांचं ब्रिज वगैरे असायचं, कोण इतर गोष्टी चालायचा. हे 9 वाजेपर्यंत चालायचं. वहिनीचा फोन आला की ताबडतोब गाडी घेऊन जिवकानाचा. अशा प्रकारचं आमचे इतके संबंध होते. आणि भाईसाहेब असताना सुद्धा अनेक राजकारणामध्ये चढ उतार जरी असले तर धावत बरं बाप्पा नार्वेकरांकडे जायचे. पण ही व्यक्ती माझ्याकडे कधी येत नाही. हां, चढ उतार आली तर स्पष्टपणे सांगतोय. पण ह्याच्यापेक्षा हा मोठा लर्नर मनुष्य जरी असला तरी मी माझ्या प्रोफेशनलपेक्षा कैक पटीने तुझ्यापेक्षा लर्नर आहे, ध्यानात ठेव. कळलं की नाही? तुझं असे वाचन आहे वगैरे सगळं मला कल्पना आहे. आम्ही त्याचं मार्गदर्शन करत होतो. मी एका मेडिकल कॉलेजचा जरी चेअरमन जरी असलो तरी काही जरी अडचणी जरी असल्या तरी शेवटी ह्याच्याकडे यावं लागतं. मी असं करतोय, बरोबर आहे का चूक आहे ना, आता माझ्या कपात दाटा मांडा, हे मला कल्पना आहे. एनी हाव, तुला खूप खूप आमचे आशीर्वाद आहे. आणि एक सांगतो, आपण सर्वांनी मिळून कळलं की नाही परमेश्वरावर प्रार्थना करूया, हे पाठेकराकडे प्रार्थना करूया. याचे जे सर्व जे एलिमेंट्स आहेत कळलं की नाही, काय कोणा आम्ही ज्याला एलिमेंट्स म्हणतो ते लवकरात लवकर पळून जाऊ देत, दूर जाऊन देत. कारण आहे तसा ताजा तवाना स्मार्ट कळलं की नाही नटासारखा तू उभा राहावा, पुन्हा राहावं, हे आम्ही इच्छा पूर्ण करतो. थँक्यू व्हेरी मच. इतकी शिस्त आणि इतके विचार स्पष्ट ठेवणारे माणूस या जगात आज मी नेहमी सगळ्यांना एक्झाम्पल देत असतो की अमिताभ बच्चनचा मुलगा सुद्धा तिथे, अभिषेक बच्चननी सुद्धा 100 पिक्चर केलेले आहेत. पण त्याचं कार्य हे नेहमी अमिताभ बच्चनशी जोडलं जातं. भाईसाहेबांचं कार्य जितकं मोठं होतं, जितकं नाव त्यांनी या दोन्ही जिल्ह्यात केलं, तेवढं नाव करणं आणि तितकी दशकं ते जपणं तेवढं सोपं नव्हतं. पण तदनंतर विकासभाईंनी मागच्या 40 वर्षात त्यांच्यानंतर आजोबांनंतर जर काही रोल असेल तर आजकालच्या राजकारणात सुद्धा जिथे हातात दगड दिले जातात तिकडे विकासभाईंनी लोकांच्या हातात पेनं दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्याकडनं पैसा घेतला नाही. हे जिवंत उदाहरण इथे माझे वडील असतील तरी मला नमूद करा असं वाटतंय. लक्षात घ्या, आजकालच्या जगात जिथे दगड दिले जातात, केस दिले जातात अंगावर, तिकडे एक निष्पापपणे राजकारण कसं केलं जातं, आम्हाला त्यांचं ते कधीच पटलं नाही. कारण आमच्यावर ऑलरेडी 7 केसेस होत्या. लक्षात घ्या, म्हणून आम्ही शिवसेनेत होतो, हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला हरिपवार साहेब दर महिन्याला 3दा तरी माझ्यासाठी कोर्टात असतात. पण त्यांचा स्वभाव आणि तो स्वभाव खरोखर जपणं, आणि आज 62व्या वर्षी जरी त्यांनी तो जपलेला आहे, तर आजकालच्या 21व्या शतकात असा माणूस मिळणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांचा गुणगौरव आज करणं गरजेचं होतं. आपण सगळे इथे आलात, त्यांना मान सन्मान दिलात. आपल्या सर्वांचं, स्टेजवरती उपस्थित असलेल्या, समोर असलेल्या सर्व काही आपल्या परिवारातील लोकांचं, माझ्या पत्रकार बांधवांचं मी खूप जास्त आणि जास्त मनापासून ऋण व्यक्त करतो. संस्थेचे अध्यक्ष विकास सावंत यांनी ऋण व्यक्त केले. नंतर मंत्रिपदावर उतरल्यानंतर माझ्या वडिलांच्या निधनानंतर सुद्धा ते मला सांगायचे, आता राजकारणावर माझ्याशी काय बोलू नको, परंतु त्यांचं वागणं बोलणं सुद्धा मार्गदर्शकच असं ठरलं. लक्षात घ्या. त्यामुळे अशी माणसं मला जवळून बघता आली, अशा थोरा मोठ्यांच्या सान्निध्यात मला जवळ राहता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. हे सहजासहजी मिळत नाही, याची मला जाणीव आहे. जवळून बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं. म्हणून माझा असा प्रयत्न कायमच राहिलेला आहे की आपण जितकं आपल्यातलं बेस्ट देता येईल तेवढं बेस्ट आपण आपल्या ताब्यात असलेल्या संस्थांच्या बाबतीत किंवा काय केलं पाहिजे. म्हणून आपलं वकील साहेबांनी गमतीत म्हटलं तुम्हाला, खरंच मी त्यांच्या इतका काही शिकलेला नाही, तरीसुद्धा ते कौतुकाने मला असं सांगतात, काय करूया, असं करूया काय. आणि हीच भूमिका मी पूर्वी या नाईक साहेबांसकट मंडळींच्या बाबतीत घ्यायचो. कारण मला माहिती होतं माझ्या वडिलांबरोबर काम केलेली मंडळीत माझ्यापेक्षा कितीतरी अनुभवी मंडळी आहेत. मला पाहिजे असलं तरी मी त्यांना सांगायचं असं करूया काय, त्यांना माहिती असायचं ह्यालाही करायचं आहे. ते म्हणायचे हां हरकत नाही करूया. मला समाधान त्यांना विचारल्याचं, त्यांना समाधान मला पाठिंबा दिल्याचं, असं ते एकमेकाला सहाय्यक होईल अशा भूमिकेतनं जिथे जाऊ तिथे मला अशी माणसं मिळाल्यामुळे जे काय आजचं माझं स्थान आहे, जे तुम्हाला दिसतंय ते त्याच्यातून मिळालेलं असं मी समजतो. विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. विकास सावंत यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य
डॉक्टर सुमेधा नाईक यांनी, तर आभार पर्यवेक्षक पाटील यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.